अकादमीच्या वतीनं तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करतो। शनिवार दिनांक 3 फेब्रुवारी 2018 रोजी केपे सरकारी महाविद्यालयाच्या चंद्रेश्वर नगरी असं आम्ही नाव दिलेलं आहे, त्यांच्या भव्य सभागृहामध्ये हे दुसरं अकादमीचं महामराठी संमेलन संपन्न होणार आहे। आणि कार्यक्रम जे आहेत मी सविस्तर ते वाचत नाही, पण त्यातले जे अगदी महत्त्वाचे बिंदू आहेत तुम्हाला सांगतो की दक्षिण गोव्याचे खासदार श्री नरेंद्र सावईकर हे उद्घाटक म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत। गोव्याचे कला आणि संस्कृती खात्याचे मंत्री माननीय श्री गोविंदजी गावडे हे प्रमुख अतिथी, स्वागताध्यक्ष माननीय श्री प्रकाशजी वेळी की ज्यांनी संपूर्ण सहकार्य या विविध तालुक्यातील मराठी प्रेमींना एकत्र आणून या संमेलनामध्ये सहभागी व्हावं। भरगत असा कार्यक्रम 3 आणि 4 फेब्रुवारी होणार आहे। त्यानिमित्तानं आपल्या गोवा मराठी अकादमीने विविध उपक्रम निश्चित केलेला आहे। गोव्यामधील 5 तालुके दक्षिण गोव्यातील केपे, काणकोण, सांगेत, नागबांगोळा आणि सालसेत ह्या तालुक्यातील साहित्यप्रेमी तसेच गोव्यातील अन्य साहित्यप्रेमींबरोबरच हे 5 तालुके आम्ही केंद्रित केले आहेत। या 5 तालुक्यामधून जी महाविद्यालय आहेत त्या महाविद्यालयात शिकणारे विद्यार्थी, मराठी प्रेमी, मराठी विषय घेऊन शिकणारे विद्यार्थी, त्या कॉलेजमधील प्राध्यापक, पर्यंत हायर सेकंडरीचे मराठी शिक्षक, विद्यार्थी तसेच या 5ही तालुक्यातील प्रामुख्याने जे मराठी शिक्षक आहेत, प्राथमिक शिक्षक आहेत, हायस्कूलमधले शिक्षक आहेत, त्यांना आम्ही आवर्जून त्या साहित्य संमेलनाला हजर राहण्याचा आवर्जून आम्ही त्यांना आमंत्रण देणार आहोत। आभारी आहोत, त्यांनी आम्हाला ही संधी दिली। त्यांच्या त्या भव्य अशा पटांगणामध्ये इनॉग्रेशन करतो भव्य पटांगणामध्ये हा कार्यक्रम होणार आहे। त्याचबरोबर त्या नगरीचं नावसुद्धा आम्ही चंद्रेश्वर नगरी असं ठरवलं आहे। केपे ही भारतकरांची भूमी आहे आणि भारतकरांविषयी सुद्धा काही वेळेला पुस्तकाचं प्रकाशन इनॉग्रेशन